अरे एक एक पीस काढ, तसं नाही. नमस्कार मित्रांनो, आता आमच्या घराजवळ बनवतात तवशाचा टोपातला. मालवणी त्याका टोपातलाच म्हणतात. काकडेपासून बनवतात. चला बघूया कसा बनवतात. बायको बनव घेतल्या ना, चला तर बघूया. बघा आता बनव घेतल्या ना. आता काय करता आता? तांदूळ भाजतोय. उकडे तांदूळ धुवून थोडेसे सुकवून म्हणजे थोडे ओलसर होय. उकडे तांदूळ आहे. हो, चालून जात आणि भाजतोय वगैरे चांगली लाल होते. हे तवसा ना, हे बघा तवसा याचा आता टोपातला करतली. टोपातला म्हणजे आता मालवणी तिकडे टोपातला म्हणतात. आता शुद्ध भाषेत काय म्हणतात ना माका माहित नाही. हे एका तवशाचा बनवता झालं तर किती तांदूळ घेऊ उकडे? एक शेर तांदूळ आहे. अर्धा किलो गुळ लागतात. आणि गुतूत काय घालतात? अच्छा, म्हणजे एक शेर तांदूळ अर्धा किलो गुळ. तर तांदूळ भाजता बघूया. हे भाजलं. मग भाजून नंतर तांदूळ काय करतात? तांदूळ असे आता मिक्सरला लावून थोडेसे बारीक करून घ्यायचे, जे भाजल्याने ते. लय बारीक करता नाही ना? हा घे, लय बारीक करता नाही ना? मध्यम एक मीडियम मध्ये बारीक करून घ्यायची. रव्यासारखी. हा, रव्यासारखी. जाड्या रव्या. आता काय मिक्सरला लावून घेतलं तांदूळ झाल्यावर? तांदूळ झाल्यावर खोबरा आणि जिरा, खोबरा आणि हळद. खोबरा किती घ्यायचा? खोबरा एक अर्धू घालायचा. अर्धा वाळा. अर्धा वाळा. आणि जिरा घालायचा थोडा, एक चमचो. आणि हळद घालायची एक चमचो. आणि मिक्सरला लावून घ्यायचा काय? मिक्सरला लावून घ्यायचा. आता हे काय काकडे बारीक करतो किती? ते साली सकट किसून बारीक झाला काय, किसून झाला की शिजत ठेवायचा आधी. आणि मग हळूहळू पाणी आटलं. आधी शिजवू. किसून घ्यायचा आणि शिजत ठेवायचा. गुळ घालायचा. साली सकट शिजवू काय किसू काय? साली सकट नाही, किसून साल टाकून देऊ काय ना? साल टाकून द्यायचं. गुळ आणि पावसा शिजत ठेवायचा. त्यानंतर ना झाला. किसून जाय तिला जरासा रावला. तिला का कणर घालायचं, गुळ घालायचा. पटापट कर, हातिक लागत किसने.
चुलीवर झाला सगळं. शेवटचा केस. आता काय करतो? हळद वाटा वाटली ते खोबऱ्याचा आणि हळदीचा वाटापता मिक्स करून त्याच्यात मिक्स करून घ्यायचा काकडीच्या ह्याच्यात. ह्या शिजायचं गुळ घालायचं कापूचा आधी शिजत ठेवताला काय? ह्या शिजत ठेवते. तोपर्यंत गुळ कापतो. आता शिजत ठेवतात चुलीवर. नंतर गुळ कापून घेतात बारीक. बाजू राहू. गुळ सगळा आहे त्या घेऊ काय? होय अर्धा किलो. अजून लागतं. हा, अख्ख्या औषधा केलं ना? 1 किलो गुळ लागतं. औषधा केलं. गुळ बारीक करून घेऊ काय? बस एकदा ठेवू. सारख्या डवळ. तुर जमता. बस झाला चल. बस अरे बस. तो गुळ कापून झाला बारीक करून. तो गुळ त्याच्यात मिक्स करून तो ढवळत राहायचं. किती वेळ ढवळू काय? काढला काय मग तांदळा तो कणीर घालू करायला. नको आता नको. जास्त ढवळ तुका नको पडात तर बाबू. हो ये झाली दरवाजा उघड बाबू दरवाजा उघड. दमलंच तर राहा दे. बस झाला. बस झाला चल. ऐकला? अरे ढवळून घ्यायचा गुळ हे होईपर्यंत वेरगळापर्यंत. तर ते बारीक केले तांदूळ घालून घेतलं. होय मीठ मीठ पण घालूचा लागतं. पण घालतो ते कच्चव नाही. चवीनुसार मीठ घालायचा. ते साधारण घट्ट होईपर्यंत मग ढवळत राहायचं. पाणी पाणी घे. काय सांगू पाणी आम्ही तो मागाशी घेतलं होतं ना. आणलं तिकडचं सोबत इथे ठेवलं. बघा सांग आम्ही पाणी कशाक परत? शिजा पाय म्हणून. हा शिजासाठी. तो बाजूक बस. झाकणा ठेवायचा. वाफेत शिजताना. मग आता डायरेक्ट सकाळी बघायचं ना. हा सकाळी बघायचं. मग अजून एकदा घेऊन असं ढाकणा ठेवायचं याच्यावर. त्याचा वाफेवर शिजतं. मग ते डायरेक्ट आता सकाळी बघायचं. मग उद्या सकाळी असं खूप टाकलेच वाटायचं. ते पलटी करायचं. मग केक सारखं तर बाहेर येतं. आता मग उद्या सकाळी बघूयाचं 10-12 तासानंतर. होता अर्ध्या 1 तासात 2 तासात होता.
पण आता कोणी करता सकाळी कापूचा. सकाळी डायरेक्ट कापायचं. ठीक आहे ठीक आहे. तो पण आता मग सगळ्यांका गुड नाईट. चला चला तर मित्रांनो, रात्री आता जी रेसिपी बनवलं मुरत ठेवलेली आहे ना टोपातल्याची, ती आता काढून घेऊया. केक सारखे येतात बाहेर. बाबू काळा लागला. आता काय होते पकडे माता दे. उचकी कशी लागली बघा. आहे त्याच्यातच ठेव. बाबू एक खाऊन बघा कसं. विघ्नेश पण येईल आता. खाऊ नको काय करतो ह्या नको. आता बस ये तर ते काय नको हा बाबू. कुठे खोटे अरे काकडे वगैरे वापरलेली आहे. तुमच्या दव्याला काय म्हणतात नक्की सांगा. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.